नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास गावडे, 9421 72 71 48. मसुरे खिरवंद येथील रस्त्यावर गाडीच्या धडकेमुळे जखमी अवस्थेत पडलेल्या वानराच्या पिल्लाला मसुरे येथील सर्पमित्र रमण पेडणेकर आणि त्यांची कन्या चिंतनी पेडणेकर यांनी पाणी पाजून आणि औषधोपचार करून जीवदान दिलंय आणि पुन्हा तेथील जंगलात सोडून दिलंय. मसुरे खिरवंद बागायत या रस्त्यावर खिरवंद या ठिकाणी रस्त्यालगतच एक वानराचं पिल्लू निपचित जखमी अवस्थेत पडलं होतं. याच रस्त्यावरून मसुरे कावावाडी येथील प्रसिद्ध सर्पमित्र आणि प्राणीमित्र रमण पेडणेकर आणि यांची कन्या चिंतनी पेडणेकर हे आपल्या कामासाठी जात होते. रस्त्यावरती जखमी अवस्थेत या वानराच्या पिल्लाला पाहून रमण आणि त्यांची कन्या तिथेच थांबले. एखाद्या गाडीच्या धक्क्यामुळे सदर वानराचं पिल्लू जखमी झालं होतं असा प्राथमिक अंदाज रमण यांनी व्यक्त केलाय. वानराच्या पिल्लास प्रथमोपचार करून पुन्हा जंगलात सोडण्यात आले. रमण पेडणेकर हे मालवण तालुक्यामध्ये सर्पमित्र म्हणून प्रसिद्ध आहेत. रमण आणि त्यांची मुलगी चिंतनी या दोघांच्या चांगल्या कामाबद्दल सर्वत्र या दोघांचं कौतुक केलं जातंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.